Hello students, am I audible? Could you hear me? Yes, sir. Yes, sir. See, you can mute your sound. If you have a problem, you can unmute and you can discuss with me. Okay. Up till just mute your sound. See, there are 12 candidates. I will just wait for the 1 or 2 minutes, and then we'll start our discussion. 13 candidates have joined here. Okay. असाइनमेंट सगळ्यांनी सबमिट केले का? मला वाटतं अजून पण 15 मुलं काहीतरी असाइनमेंट सबमिट करायचे राहिलेत. कोणाला अजून असाइनमेंट सबमिट करायची इच्छा आहे का? So that I will extend the submission limit or submission time of the assignment. Okay, Priyanka Patil. Yes, sir. काय झालं? Patil, have you submitted your assignment or not? केले सर असाइनमेंट सबमिट. केलंय का? सुप्रिया आडोरकर सबमिट केलंय. हो केलं सर. ठीक आहे. कोण सबमिट करायचं राहिला असेल तर प्लीज जस्ट इन्फॉर्म मी. Extend the time limit of the submission of assignment so that you will just submit the assignment. आवाज कोण आहे? आकांक्षा पाटील. ठीक आहे. 18 कॅन्डिडेट जॉईन झालेले आहेत. तर आपण काय करूया की आपलं डिस्कशन अगोदर सुरुवात करूया आणि मग मीनवाईल whatever the remaining students they will join with us. ठीक आहे. So I think that in the last lecture we have just discussed about the role of the sodium and the potassium in the biological process. ठीक आहे. So I will just take this slide. Role of the sodium and potassium that we have discussed. Actually, the point was like this: a role of the metal ions present in the biological system. सगळ्यांना स्क्रीन दिसते? स्क्रीन दिसते ना? नाही सर. Just a minute. नाही सर नाही. Okay, I will share the screen. Just wait. ठीक आहे. So this is our screen. Now could you see the screen? हो दिसते सर. दिसते ना? ठीक आहे. हो. Okay, so I think that in the last lecture we have already started the discussion regarding the one of the very interesting point of this topic, that is role of the sodium and the potassium in the biological process. And we know that there is a very wide scope to the sodium and the potassium in the biological process, and because of the presence or absence of the sodium and potassium, what happens to the biological process, that also we have discussed. I think that पण बघितले थोडंसं, सगळ्याच गोष्टी नाही बघितल्या, पण बायोलॉजिकल प्रोसेसमध्ये ऍक्च्युअली सोडियम आणि पोटॅशियम कसा बिहेव करतो किंवा सोडियम आणि पोटॅशियमची डेफिशियन्सी असेल तर ऍक्च्युअल काय प्रॉब्लेम येणार आहे, तर याच्याविषयी आपण थोडक्यात अंदाज घेतला होता. त्याच्यातले तुम्ही 5 रोल्स जे आहेत ते हायलाइट इथे केलेत बघा. 5 important roles of the sodium and potassium in the biological process, and I think that these 5 important role of the sodium and potassium were discussed in detail. त्याच्यातला सगळ्यात पहिला रोल होता तो म्हणजे काय की सोडियम अँड द पोटॅशियम, इट इज इम्पॉर्टंट टू मेंटेन द सेन्सिटिव्हिटी ऑफ द नर्व्स इन द बॉडी. म्हणजे सेन्सिटिव्हिटी ऑफ द नर्व्स म्हणजे काय की इट जस्ट हेल्प्स टू पासेस द सिग्नल फ्रॉम द डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी टू द ब्रेन. म्हणजे ब्रेन बॉडीच्या वेगवेगळ्या पार्ट्स कडून तुमच्या ब्रेनकडे जे काही सिग्नल्स आहेत तर ते सिग्नल्स पास करायसाठी ऍक्च्युअली सोडियम आणि पोटॅशियम काय करते की मदत करतं. म्हणजेच इट हेल्प्स सोडियम अँड पोटॅशियम, इट हेल्प्स टू मेंटेन द सेन्सिटिव्हिटी ऑफ द नर्व्स, दॅट इज इट जस्ट हेल्प्स टू पास द सिग्नल फ्रॉम द डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी टुवर्ड्स द ब्रेन. तर ते त्याचं फंक्शन आहे आणि हे कसं करतं आपण थोडक्यात बघितलं होतं, कारण सगळ्या गोष्टी आपण काही डिटेलमध्ये बघणार नाही, कारण इट इज नॉट पॉसिबल टू अंडरस्टँड द रोल ऑफ द ईच अँड एव्हरी एलिमेंट इन डिटेल in the biological process.
तर सगळ्या गोष्टी पॉसिबल नाहीत, पण आपण हायलाइट करतोय की ऍक्च्युली कसं हा फरक पडतो. तर ऍक्च्युली सिग्नल कसा पास होतो, इट इज अगेन डिपेंड्स ऑन द रेशो ऑफ द सोडियम अँड पोटॅशियम इन द सेल अँड आउटसाइड द सेल. म्हणजे सोडियम आणि पोटॅशियमचा जो रेशो आहे, कॉन्सन्ट्रेशनचा रेशो, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन डिफरन्स बिटवीन द सोडियम अँड द पोटॅशियम, इट जस्ट डेव्हलप्स द पोटेन्शियल ड्रॉप म्हटलेलं आहे. पोटेन्शियल ड्रॉप डेव्हलप होतो म्हणजे काय, आपल्याला माहित असेल की आपण फिजिकल केमिस्ट्रीमध्ये वेगवेगळे सेल्स बघितले असतील. सेलमध्ये काय असतो, 2 इलेक्ट्रोड असतात, बघितले आपण फिजिकलचं प्रॅक्टिकल केलं असेल, पोटेन्शियोमीटर वगैरे केलं असेल. तर ते 2 इलेक्ट्रोड मध्ये काय असेल की एक ॲनोड असतो आणि दुसरा कॅथोड असतो. आता कॅथोड आणि ॲनोड आपण हे कशावरून ठरवलो, दीज टू एंड्स हॅव अ डिफरंट पोटेन्शियल. म्हणजे एक आपण काय म्हणतो की पॉझिटिव्हली चार्ज एंड आहे आणि दुसरा काय की निगेटिव्हली चार्ज एंड आहे. म्हणजेच काय की त्यांना पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे काय इंडिकेट करतात, ऍक्च्युली की 2 वेगवेगळे पोटेन्शियल इंडिकेट करतात. ठीक आहे. तर असाच इथं म्हणजे जनरली काय होतं की सोडियम आणि पोटॅशियम, वी नो दॅट दीज आर द 2 डिफरंट आयन्स. नो डाऊट दे आर द कॅटायन्स, बट दे आर 2 डिफरंट कॅटायन्स. आणि जर 2 वेगळे कॅटायन आहेत आणि दुसरं काय की दोघांचं कॉन्सन्ट्रेशन पण वेगवेगळं आहे. And whenever there is a difference between the concentration of sodium and the concentration of potassium, तर असं 2 वेगवेगळे कॉन्सन्ट्रेशन ज्यावेळेस वेगवेगळे कॉन्सन्ट्रेशन मध्ये दोघांचा फरक पडतो त्यावेळेस एक पोटेन्शियल ड्रॉप तयार होतो. पोटेन्शियल ड्रॉप इन द सेन्स काय की त्या दोघांमध्ये पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो. आणि आपल्याला माहिती आहे की एक साधा रूल आहे की इलेक्ट्रिसिटी कधी कंडक्ट होते, whenever the potential difference get formed between the 2 electrode, then there is a conduction of electricity from one end to the another end. So we know that this is one of the very interesting rule which is in the physics and that we have studied already maybe. तर आपण बघितलंय ती. तर जनरली काय की इथेही तसंच होतं की सोडियम आणि पोटॅशियम या 2 आयनचं कॉन्सन्ट्रेशन मध्ये फरक पडला. आता आपल्याला जनरलीचा रेशो माहिती आहे 49:50 आहे. म्हणजे आपण काय करतो की जनरली 3 सोडियम बाहेर टाकले का 2 सोडियम पोटॅशियम आतमध्ये घेतो. आपण सोडियम पोटॅशियम पंप बघितलेला आहे. म्हणजे थोडक्यात ह्याच्यामध्ये डिफरन्स फार कमी आहे. पण जर आपल्याला कुठेतरी इजा झाली शरीराला किंवा एखाद्या भागामध्ये शरीराच्या चिमटा काढला कोणीतरी, काहीतरी पिन टोचवली, तर त्यावेळेस त्या सेल्स मध्ये काय होतं की थोडंसं डॅमेज होतं आणि सोडियम आणि पोटॅशियमचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे त्याच्यामध्ये फरक पडतो बेसिकली. आणि तो जो फरक आहे त्याच्यामुळे काय होतं की एक पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो आणि तो पोटेन्शियल डिफरन्स तयार झाल्यामुळे इलेक्ट्रिक सिग्नल तयार होतो. अँड दिस इलेक्ट्रिक सिग्नल passes towards the brain through the nerve. म्हणजे नर्वला ते चार्ज करतात थोडक्यात आणि नर्वला चार्ज केल्यामुळे काय होतं की तो इलेक्ट्रिक सिग्नल जो आहे तो ब्रेन कडे जातो आणि मग ब्रेन सांगतो समथिंग इज हॅपन ऍट दिस साइड ऑफ द बॉडी. बॉडीच्या कुठल्या तरी भागामध्ये काहीतरी झाले. सो मीन्स लाईक दिस द सिग्नल गेट पास फ्रॉम द डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी टुवर्ड्स द ब्रेन. And there is very important role of the sodium and the potassium ion in the passing of the signal from the body, from the different parts of the body to the brain. ठीक आहे. Again, sodium and the potassium ion, it helps to maintain the osmotic pressure. मी जास्त डिस्कस करत नाही. ऑस्मोटिक प्रेशर मध्ये काय आहे जनरली की ऑस्मोटिक प्रेशर इन द सेन्स काय की आपल्या बॉडीचे आपल्या शरीरामध्ये एक प्रेशर आहे म्हणजे ते कंट्रोल असतं. आता जनरली ऑस्मोटिक प्रेशर ही जी टर्म आहे ही टर्म आपण केमिस्ट्रीमध्ये बऱ्याच वेळा बघितली की प्रेशर एक्झर्टेड बाय द मॉलिक्युल्स, किंवा आपण जनरली काय म्हणू शकतो की एखाद्या गोष्टीवर असलेलं प्रेशर त्याला जनरली पण ऑस्मोटिक प्रेशर इन जनरल म्हणूया. ऍक्च्युअली एक्झॅक्ट टर्म नाही पण इन जनरल तुम्हाला सांगतोय. तर ऑस्मोटिक प्रेशर जर आपल्या बॉडीचं मेंटेन असेल तर आपल्या बॉडीचं हायड्रेशन जे आहे ते सुद्धा व्यवस्थित असतं. आपण कधी तर मध्ये डिहायड्रेशन झालं बॉडीचं आणि आपण इलेक्ट्रोलाइट पितो, बरोबर आहे. आणि इलेक्ट्रोलाइटच्या जर पुडीवरती आपण बघितलं त्या पॅकेटवरती तर आपल्याला काय दिसतो, तिथं सोडियम क्लोराईड आणि पोटॅशियम क्लोराईड त्या पॅकेटवरती आपल्याला दिसतं. याचा अर्थ काय हो, इलेक्ट्रोलाइट इज द सोर्स ऑफ द सोडियम अँड द पोटॅशियम. इट जस्ट सप्लाय द सोडियम अँड पोटॅशियम टू अवर बॉडी. म्हणजेच whenever dehydration occurs in our body, we are just taking the sodium and potassium electrolyte. म्हणजेच आपल्याला ते कशामुळे होतं बेसिकली सोडियम आणि पोटॅशियमचं कॉन्सन्ट्रेशन बिघडल्यामुळं बेसिकली बॉडी डिहायड्रेटेड होते. कारण सोडियम आणि पोटॅशियम जे आहे याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे या आयनचं एक ऑप्टिमम कॉन्सन्ट्रेशन काय करते की बॉडीचं हायड्रेशन मेंटेन करतं. आणि बॉडीचं हायड्रेशन मेंटेन कसं करतं की ड्यू टू द ऑस्मोटिक प्रेशर. ऑस्मोटिक प्रेशर मेंटेन झाल्यामुळे बॉडी हायड्रेशन मेंटेन होतं. आता ऑस्मोटिक प्रेशर जनरली कधी जास्त असेल तर दोघांमधला डिफरन्स जास्त जर असेल
तर ऑस्मोटिक प्रेशर जास्त असणार आणि त्यामुळे डिहायड्रेशन होणार बॉडी. ठीक आहे, म्हणजे थोडक्यामध्ये काय की सोडियम किंवा पोटॅशियम कशाचे तरी कमी पडले असते आपल्याला बॉडीमध्ये त्या आयनची, तर ते मेंटेन करण्यासाठी आपण इलेक्ट्रोलाइट घेतो आणि बॉडीचं हायड्रेशन जे आहे ते मेंटेन करतो. ठीक आहे. अगेन द सोडियम अँड पोटॅशियम इट इज हेल्पफुल फॉर द पीएच रेग्युलेशन. तर पीएच रेग्युलेशन म्हणजे काय की आपले बॉडी फ्लुइड जे आहे इंट्रासेल्युलर आणि एक्स्ट्रासेल्युलर फ्लुइड बॉडीमधलं, तर त्याचा जो पीएच आहे, सो दिस पीएच गेट्स मेंटेन बाय द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द सोडियम अँड पोटॅशियम. कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोडियम अँड पोटॅशियम म्हणजेच काय की द salts ऑफ द सोडियम अँड पोटॅशियम अलॉंग विथ वीक ऍसिड्स. म्हणजेच काय की वेन वीक ऍसिड, आता वीक ऍसिड फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांग ऍसिटिक ऍसिड, इट इज अ वीक ऍसिड. वेन सच अ वीक ऍसिड कंबाईन्स विथ, आता बॉडीमध्ये ऍसिटिक ऍसिड नसेल पण बाकीच्या वीक ऍसिड्स भरपूर असतात, तर वेन सच अ वीक ऍसिड कंबाईन्स विथ द सोडियम और पोटॅशियम इट फॉर्म्स सॉल्ट. तर तो सॉल्ट तयार होतो आणि तो सॉल्ट काय करतो की इट ऍक्ट्स ॲज अ बफर सोल्युशन. तर ते बफर म्हणून काम करतं. आणि आपल्याला माहिती की बफरचं काम काय असतं, ट्रेनमध्ये सुद्धा बघा ट्रेनच्या 2 डब्याच्या मध्ये बफर असते. आता बघा केमिस्ट्री मधला बफर आणि ट्रेनच्या 2 डब्यामधला बफर याच्यामध्ये फरक आहे, लक्षात ठेवा. तर तुम्ही म्हणणार की तो बफर सांगितला म्हणजे त्या बफरचा आणि इथं काहीतरी संबंध आहे. बफर हा इंग्लिश वर्ड आहे, बफर हा इंग्लिश वर्ड आहे आणि त्याचं मिनिंग काय आहे, शॉक रेजिस्टन्स. बरोबर आहे, त्याचं मिनिंग काय की शॉक रेजिस्टन्स. ट्रेनच्या 2 डब्याच्या मध्ये जो बफर असतो त्याचा रोल काय आहे की ट्रेन पळत असते, बरोबर, आणि 2 डब्याच्या मध्ये बफर असतो. आपल्या गाडीला पण बफर असतो, टू व्हीलरला माहिती कोणाला माहिती का, टू व्हीलरला बफर असतो. टू व्हीलरला बफर असतो म्हणजे टू व्हीलरचे जे शॉक ऑब्सर्स आहेत ना, शॉक ऑब्सर्स आपण म्हणतो. सो दीज आर द बफर्स. बफर आहेत का, बफर आहे तो इट जस्ट ऍब्झॉर्ब द शॉक. म्हणजे गाडी तुम्ही चालवता टू व्हीलर, आणि टू व्हीलर चालवत असताना खड्ड्यामध्ये जर गाडी गेली तर जेवढा धक्का आपल्याला सायकल त्या खड्ड्यामध्ये गेल्यानंतर बसतो तेवढा धक्का टू व्हीलर त्या खड्ड्यामध्ये गेल्यानंतर बसत नाही का, तर सम शॉक इज ऍब्झॉर्ब्ड बाय द बफर. म्हणजेच काय की बफर इट रेजेस द शॉक which will get to you. तर तुमच्यापर्यंत शॉक पोहोचणार तो रेजिस्ट करतो. तसंच ट्रेन मधला बफर पण काय करतो की ट्रेन मधल्या बफरचं पण काम तेच आहे की ट्रेन पळत असते आणि अचानक जर ब्रेक दाबला तर पाठीमागच्या डब्याचा धक्का पुढच्या डब्यावरती बसू नये म्हणून 2 डब्याच्या मध्ये काय असेल की एक बफर बसवलेला असतो की तो काय करतो की पाठीमागच्या डब्याचा जे फोर्स आहे पुढच्या डब्यावर जो पडणार होता तो रेजिस्ट करतो शॉक. तसंच इथं काय की पीएच रेग्युलेशन मध्ये पण कसं असतं की आपल्या बॉडीमध्ये एक फ्लुइड आहे, पण त्याला प्लाझ्मा म्हणतो, आणि बाकीचे बरेचसे फ्लुइड आहेत, एक्स्ट्रा सेल्युलर आणि इंट्रासेल्युलर 2 प्रकारचे फ्लुइड आपल्या बॉडीमध्ये असतात बेसिकली. आणि बऱ्याच वेळा काय यानं त्या कारणामुळे काय होतं की बॉडीच्या फ्लुइडची पीएच जो आहे ना तो पीएच चेंज होण्याची शक्यता असते. आणि आपल्याला माहिती आहे की आपली बॉडी एवढी सेन्सिटिव्ह आहे, आपली म्हणजे काय की इन द सेन्स ऑफ बॉडी ऑफ ऑल द एनिमल्स इतकी सेन्सिटिव्ह आहे की आपल्याला माहिती 1 डिग्री टेम्परेचर 1 डिग्री सेल्सिअस जर आपल्या बॉडीचं टेम्परेचर वाढलं तरी सुद्धा आपल्या बॉडीमध्ये खूप हजार्डस गोष्टी खूप हार्मफुल आपल्या बॉडीला असू शकतात, बरोबर आहे. म्हणजे तसंच आहे की आपल्या बॉडीचा पीएच अगदी थोडा जरी बदलला 0.1, 2, 0.3, 0.5 अगेन इट अफेक्ट्स बॅडली टू अवर बॉडी. त्याचा आपल्या बॉडीवरती खूप जास्त इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे आपल्या बॉडीचा पीएच असेल, आपल्या बॉडीचं टेम्परेचर असेल, ऑल आर निडेड टू बी मेंटेन. तर हे सगळं मेंटेन करणं गरजेचं आहे, कारण मेंटेन असणं गरजेचं आहे, बरोबर आहे का. तर तसंच आपल्या पीएच रेग्युलेशन इथं काय की जनरली पीएच जर बदलला तर काय की बॉडीमध्ये काहीतरी वेगळ्या साईड रिएक्शन होऊ शकतात, तुम्ही आजारी पडाल, तुम्हाला बेड रेस्ट किंवा तुम्हाला डॉक्टरकडे न्यावं लागेल, मग डॉक्टर इंजेक्शन औषध देईल. म्हणजे थोडक्यात काय की कशामुळे तर काहीतरी होतं. म्हणजे आपल्या बॉडीतल्या नॉर्मल ज्या गोष्टी पीएच एक रेग्युलर त्याचे एक ऑप्टिमम रेंज आहे, पीएच टेम्परेचरची आपल्या बॉडीची रेंज आहे, त्या सगळ्या गोष्टी आपल्या बॉडीमध्ये मेंटेन असायला पाहिजे. तर पीएच मेंटेन करायचं काम कोण करतं, तर salts ऑफ द सोडियम अँड पोटॅशियम विथ वीक ऍसिड्स. वीक ऍसिड बरोबर सोडियम आणि पोटॅशियम जर रिॲक्ट झालं तर त्याचा एक साल्ट तयार होतो आणि तो साल्ट काय होतो, दिस साल्ट ऍक्ट्स ॲज अ बफर सोल्युशन. तर तो बफर म्हणून काम करतो जनरली, ठीक आहे. आणि ते जे बफर आहे ना तर त्याचं काम काय की टू रेजिस्ट द चेंज इन द पीएच ऑफ द एक्स्ट्रा इंट्रासेल्युलर फ्लुइड. आपल्या बॉडीचं जे एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आहे, इंट्रासेल्युलर फ्लुइड आहे, त्याचा जो पीएच आहे तो पीएच चेंज होण्यापासून वाचवणं, रेजिस्ट करणं, त्याला आपण बफर असं म्हणतो. म्हणजे इथं काय की सोडियम साल्ट किंवा सोडियम और पोटॅशियम साल्ट ऑफ द वीक ऍसिड्स acts as a buffer solution which resist to change in the pH of the extra and the intracellular fluid. It is also one of the very interesting, very important, very crucial function of the sodium and potassium. Again, the sodium and potassium, it helps to maintain the
विस्कॉसिटी ऑफ दी ब्लड. ब्लडची विस्कॉसिटी सुद्धा मेंटेन असणं गरजेचं आहे, कारण ब्लडची विस्कॉसिटी जास्त झाली किंवा कमी झाली, बोथ आर हार्मफुल टू द बॉडी. म्हणजे फार जास्त विस्कॉसिटी ब्लडची झाली तरी पण उपयोगाचं नाही, विस्कॉसिटी ब्लडची कमी झाली तरी पण उपयोगाचं नाही. म्हणजेच काय की जनरली वी नीड अप्रोप्रिएट विस्कॉसिटी इन आवर ब्लड. ब्लडची जी विस्कॉसिटी आहे ती ब्लडची विस्कॉसिटी कशी असायला पाहिजे, अप्रोप्रिएट असायला पाहिजे किंवा एक ऑप्टिमम रेंज मध्ये असायला पाहिजे, की जेणेकरून तुमच्या बॉडीचे जे बाकीचे सगळे फंक्शन्स आहेत तर ते व्यवस्थित रेग्युलर चालतील. सी बायोकेमिस्ट्री इज व्हेरी इंटरेस्टिंग वन, कारण जनरली आपल्या बॉडीमध्ये बघा सगळे जे रिॲक्शन्स आहेत, ऑल द रिॲक्शन्स आर ऑकरिंग ॲट ऑन एन ॲव्हरेज न्यूट्रल pH, at a room temperature, at a 37 degrees Celsius temperature, means at a normal conditions all the reactions are happening in our body, and daily there are more than lakhs of the reactions are happening in our body. लाखोपेक्षा जास्त रिएक्शन आपल्या बॉडीमध्ये डेली होतात आणि ह्या सगळ्या जवळजवळ नॉर्मल कंडिशनला होतात. नॉर्मल कंडिशन म्हणजे काय, 37 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, नॉर्मल ऍटमॉस्फिअर, नॉर्मल प्रेशर, त्यानंतर त्याचा pH पण नॉर्मल म्हणजे न्यूट्रलच्या रेंजमध्ये असतो, विस्कॉसिटी ब्लड सुद्धा नॉर्मल असते. म्हणजे थोडक्यात काय की सगळ्या गोष्टी नॉर्मल रेंजमध्ये असतात. म्हणजे किती इंटरेस्टिंग आहे, हे सगळं नॉर्मल ठेवणं पण मेंटेन ठेवणं पण गरजेचं आहे. तर सोडियम क्लोराईड आणि पोटॅशियम क्लोराईड हे दोन काय की these are the salts of the sodium and potassium. We know very well about the NaCl because it is our table salt that we are using daily वापरतो आपण टेबल सॉल्ट. तर त्याचा विस्कॉसिटी मेंटेन करण्यामध्ये खूप महत्वाचा रोल आहे. बॉडीची जी विस्कॉसिटी आहे ब्लडची, तर ती ब्लडची विस्कॉसिटी जी आहे ती ब्लडची विस्कॉसिटी मेंटेन करण्यासाठी त्याचा एक खूप इम्पॉर्टंट असा रोल आहे. तर ऍक्च्युली कसं काय हे सगळ्या इतक्या खोलामध्ये आपण जाणार नाही, नॉट नेसेसरी ऍट दिस लेवल. त्या लेवलला तुम्हाला आपल्याला इतकं गरजेचं नाही ते, त्यामुळे आपण फार काही गोष्टी डिटेलमध्ये डिस्कस करत नाही. ठीक आहे. नंतर पुढचं जे फंक्शन आहे that is also very interesting one, which is closely related to our digestive system. आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टम आहे त्या क्लोजली रिलेटेड आहे. आणि आपल्यालाही माहिती आहे की डायजेशन जर बिघडलं आपल्या बॉडीचं तर सगळ्याच गोष्टी बिघडतात. म्हणजे आपण जनरली काय म्हणू शकतो की डायजेशन इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट फंक्शन फॉर द हेल्दी बॉडी. बॉडी जर हेल्दी ठेवायची असेल ना, तुमचं डायजेशन चांगलं असेल, डायजेस्टिव्ह सिस्टम चांगली वर्क करत असेल तर काय की अल्टिमेटली युअर ऑल द बॉडी फंक्शन्स विल बी रेग्युलर, युअर बॉडी विल बी हेल्दी. ठीक आहे. आणि ते डायजेस्टिव्ह सिस्टम जे आहे कशावरती डिपेंड आहे, बेसिकली it is depend on the digestive fluid, which is HCl, that is hydrochloric acid. It is our digestive fluid, and this digestive fluid which helps in the digestion of the foods that we are intaking. आपण जे फूड घेतो तर ते फूड डायजेस्ट करायचं जे मेन काम आहे, इम्पॉर्टंट काम आहे, तर ते कोण करते, HCl करते. आणि ती HCl कुठून तयार होतं आपल्या बॉडीमध्ये, it is again formed by the सोडियम क्लोराईड किंवा फ्रॉम दी सोडियम क्लोराईड. तर ऍक्च्युअली ते सोडियम क्लोराईड पासूनच तयार होते HCl. म्हणजे when NaCl undergoes hydrolysis then there is a formation of HCl, that is a digestive fluid. आणि ते डायजेस्टिव्ह फ्लुइड आपल्या बॉडीमध्ये वेळेवर सिक्रेट होणं गरजेचं असतं. आणि ते वेळेवर कधी सिक्रेट होईल तर सोडियमचं कॉन्सन्ट्रेशन तुमच्या बॉडीमध्ये व्यवस्थित मेंटेन असेल तर व्यवस्थित रेग्युलरली तुमच्या बॉडीमध्ये HCl जे आहे ते सिक्रेट होईल आणि इट विल जस्ट डायजेस्ट द whatever the food that we are taking. So these are the some roles of the sodium and the potassium in the biological process. मी आपल्या बॉडीचं सांगतो याचा अर्थ काय हे फक्त सोडियम आणि पोटॅशियम ह्युमन बॉडीलाच लागतात असं नाही आहे. सोडियम आणि पोटॅशियम दे वर्क इन ऑल द ॲनिमल्स, सगळ्या ॲनिमल्स मध्ये त्याचं फंक्शन आहे. तर आपण आता मी आपल्या बॉडीसाठी का म्हणतो की इट इज ओनली फॉर अवर कन्व्हिनियन्स. आपल्या कन्व्हिनियन्ससाठी आपल्याला समजावं म्हणून आपण फक्त आपली बॉडी कन्सिडर करतोय. बट बायोलॉजिकल सिस्टम असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस ॲनिमलची बॉडी आली, प्लांटची पण बॉडी आली. फक्त प्लांटमध्ये वेगवेगळे रोल असतील, जराशी थोडा फरक असेल आणि ॲनिमल्स मध्ये थोडासा फरक असेल. ठीक आहे. मी आता जे सांगितलं ते ॲनिमलच्या बाबतीमधलं सगळ्या ज्या गोष्टी त्या डिस्कस केल्या. सो लेट अस गो टू द नेक्स्ट पॉइंट ऑफ दिस टॉपिक. जस्ट 1 मिनिट. ठीक आहे. आपल्याला पुढचा पॉइंट डिस्कस करायचा आहे. सो द नेक्स्ट पॉइंट is the role of the magnesium ions in the energy production and the chlorophyll. We know that already we have discussed about the hemoglobin and the myoglobin and how the hemoglobin and myoglobin
they are helpful in the transportation of the oxygen as well as in the storage of the oxygen. ऑक्सिजन कसं स्टोअर करतो आणि ऑक्सिजन कसं ट्रान्सपोर्ट करतो हिमोग्लोबिन आणि मायोग्लोबिन, त्याचं स्ट्रक्चर, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी डिस्कस केलेल्या आहेत. So now we just have to go to the role of the magnesium ion in the energy production and the chlorophyll. I think that we know little bit about the chlorophyll, something more about the little bit म्हणजे मी थोडं जास्त म्हणूया कारण most of the students in the chemistry they are from the biology background, B ग्रुपचे असतात बरोबर. त्यामुळे त्यांना क्लोरोफिल काय आहे, कसं काम करतो, या सगळ्या गोष्टी मला वाटतं तुम्हाला माहित असतील. ठीक आहे. तर आपल्याला महत्वाचं काय बघायचं आहे की मॅग्नेशियम जे आहे, तर मॅग्नेशियमचा ऍक्च्युली एनर्जी प्रोडक्शन आणि क्लोरोफिल मध्ये काय रोल आहे. तर इथं पण आपण फार डिटेल मध्ये जाणार आहे, पण जेवढं नेसेसरी आहे किंवा विच इज सफिशियंट ऍट दिस लेवल, बीएससी लेवलला जेवढ्या गोष्टी सफिशियंट आहेत तेवढं आपण इथं थोडंसं डिस्कस करूया. ठीक आहे. तर एनर्जी प्रोडक्शन काय आहे की एनर्जी प्रोडक्शन इट इज वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग पार्ट or very interesting thing which occurred in the photosynthesis. And chlorophyll काय की it is one of the important pigment which is found in the plant and in the some microorganisms like cyanobacteria. अशा काही मायक्रोऑर्गॅनिझम मध्ये आणि प्लांट मध्ये आपल्याला क्लोरोफिल ऑकर म्हणजे जनरली सापडतं. इट इज मोस्ट इम्पॉर्टंट नॅचरली ऑकरिंग पिगमेंट विच इज फाउंड इन द प्लांट अँड द सम मायक्रोऑर्गॅनिझम्स. तर आपल्याला बघायचंय काय की मॅग्नेशियमचा रोल काय बघायचा कुठं, तर क्लोरोफिल मध्ये आणि एनर्जी प्रोडक्शन मध्ये. तर रोल सिंपल आहे. तर क्लोरोफिल काय हो, आता आपण क्लोरोफिल पहिलं काय ते बघूया, त्याच्यानंतर मग हाऊ दिस क्लोरोफिल इज हेल्पफुल इन द एनर्जी प्रोडक्शन हे बघूया. म्हणजे ही प्रोसेस काय की फोटोसिंथेसिस प्रोसेस. तर फोटोसिंथेसिस प्रोसेस आपण फार डिटेल मध्ये बघणार नाही कारण 2 स्टेप प्रोसेस आहे फोटोसिंथेसिस. म्हणजे लाईट डिपेंडंट रिएक्शन होतात आणि लाईट इंडिपेंडंट रिएक्शन होतात आणि दोन रिएक्शनचं कॉम्बिनेशन म्हणजे जनरली फोटोसिंथेसिस आहे. पण बघूया जेवढं आपल्याला बऱ्यापैकी डिस्कस करता येईल तेवढ्या गोष्टी आपण काय करूया की डिस्कस करू. पण आजच्या लेक्चरला आपण एवढंच बघूया की व्हॉट इज क्लोरोफिल, क्लोरोफिल काय आहे, तर ते थोडंसं आपण डिस्कस करूया किंवा व्हॉट इज द रिलेशन बिटवीन द मॅग्नेशियम अँड क्लोरोफिल किंवा क्लोरोफिल आणि मॅग्नेशियमचा काय कन्सर्न आहे, काय संदर्भ येतो ते थोडंसं काय करूया की डिस्कस करूया. ठीक आहे. सगळ्यात पहिली गोष्ट आहे की क्लोरोफिल इट इज वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट नॅचरली ऑकरिंग काय पिगमेंट. तर पिगमेंट म्हणजे काय माहिती कोणाला, पिगमेंट व्हॉट इज पिगमेंट. बेसिकली पिगमेंट काय की दे आर कलर्ड कंपाऊंड्स विच इज प्रेझेंट इन द प्लांट किंवा कलर्ड कंपाऊंड म्हणून पिगमेंट आपण ज्याला कलर्ड कंपाऊंड असं म्हणतो आपण त्याला पिगमेंट म्हणे. तर हे जास्त करून प्लांट मध्ये आणि काही मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये आपल्याला क्लोरोफिल बघायला मिळतं. बॅक्टेरिया वगैरे जे आहेत अशा प्रकारचे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला पिगमेंट बघायला मिळतं, कुठलेही क्लोरोफिल पिगमेंट बघायला मिळतं. See, rather than the chlorophyll, there are so many other pigments also found in the plant. म्हणजे झाडाचं पाणी हिरवं असतं. तर हे कशामुळे इट इज ड्यू टू द प्रेझेन्स ऑफ दी क्लोरोप्लास्ट इन द प्लांट इन द लिव्स. म्हणजे क्लोरोप्लास्ट मध्ये काही क्लोरोफिल असतं आणि बेसिकली त्याच्यामुळे ते झाडाचं पान जे हिरवं येतं. म्हणजे व्हॉट एव्हर द ग्रीन कलर विच इज फाउंड इन द प्लांट और विच इज फाउंड टू द लिव्स इट इज बिकॉज ऑफ द क्लोरोफिल. आणि काही बॅक्टेरियामध्ये पण त्या गोष्टी आहेत. तर क्लोरोफिल आपण जर केमिकली बघायला गेलं व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ द क्लोरोफिल, तर क्लोरोफिलचं स्ट्रक्चर काय आहे बघा. परत आपण कुठे येते बघा, इट इज पॉर्फिरिन. व्हेरी इंटरेस्टिंग, पॉर्फिरिन. सो वी हॅव सीन द पॉर्फिरिन. पॉर्फिरिन बघितलं आपण, मेटॅलो पॉर्फिरिन बघितले बरोबर. म्हणजे ज्यावेळेस त्या मेटॅलो पॉर्फिरिन मधला मेटल हा आयर्न असतो त्यावेळेस ते काय असतं, हिमोग्लोबिन असतं किंवा मायोग्लोबिन असतं. सिमिलरली when the metal in the porphyrin is magnesium, in this case it is a chlorophyll. म्हणजे ज्यावेळेस पॉर्फिरिन मधला मेटल जर मॅग्नेशियम असेल तर तो काय असेल तर बेसिकली क्लोरोफिल असणार. म्हणजे जनरली एक गोष्ट आपल्याला कळाली की पॉर्फिरिन काय आहे, सॉरी क्लोरोफिल काय आहे, हे गोष्टी कळाल्या आपल्याला की क्लोरोफिल काय आहे. तर क्लोरोफिल इट इज पॉर्फिरिन. अँड त्या पॉर्फिरिन बद्दल मी काय बोलणार नाही कारण पॉर्फिरिन बद्दल खूप बोलून झाले आपलं आणि त्याच्यावरती तुम्ही आता सध्या काय केलंय, मेटल पॉर्फिरिन वरती एक असाइनमेंट पण लिहिलेली आहे. अँड आय नो दॅट और आय होप दॅट यू अंडरस्टूड व्हेरी वेल अबाउट द पॉर्फिरिन. पॉर्फिरिन तुम्ही समजून घेतलं असेल, त्यामुळे मी आता पॉर्फिरिन बद्दल काही बोलणार नाही. पॉर्फिरिन मध्ये लिगँड वगैरे ज्या काही गोष्टी असतात ते सगळं स्ट्रक्चर वगैरे सगळ्या गोष्टी मी डिस्कस केलेल्या आहेत. ठीक आहे. तर पॉर्फिरिन
या पॉर्फिरिन मध्ये ज्यावेळेस सेंट्रल ॲटम हा आयर्न असेल त्यावेळेस हा हिमोग्लोबिन किंवा मायोग्लोबिन असतो आणि तो ह्युमन बॉडीमध्ये किंवा ॲनिमल बॉडीमध्ये असतो. ठीक आहे. इफ वी रिप्लेस द आयर्न विथ मॅग्नेशियम, म्हणजे तो आयर्न जो आहे तो मॅग्नेशियम जर रिप्लेस केला तर तिथं काय होतो, क्लोरोफिल तयार होतो. बघा किती इंटरेस्टिंग आहे. ह्युमन बॉडीमध्ये किंवा ॲनिमल मध्ये गेलो तर आयर्न आणि तो हिमोग्लोबिन आणि तो महत्वाचा पार्ट आपल्या बॉडीचा. तसंच जर आपण प्लांट कडे गेलो तर तिथं पण पॉर्फिरिन आहे, फक्त सेंट्रल मेटल बदलला, मॅग्नेशियम सेंट्रल मेटल आहे आणि त्याचं काम काय, तो पण जो प्लांटच्या बॉडीला एक महत्वाचा इम्पॉर्टंट घटक आहे. म्हणजे बघा आपलं ब्लड म्हणजे ते हिमोग्लोबिन पासून ते पण पॉर्फिरिन आहे. म्हणजे थोडक्यात काही आपला जो एक प्लाझ्मा आहे आपल्या बॉडीमध्ये जे महत्वाचं जे लिक्विड आहे ते ब्लड आहे आणि ते पण काय की पॉर्फिरिनच आहे. आणि प्लांट मधलं जे सुद्धा महत्वाचं लिक्विड आहे ते पण काय की पॉर्फिरिन आहे. दोघांमधला फक्त मेटल बदल आहे, त्याला मॅग्नेशियम लागतं आणि आपल्याकडे काय की हिमोग्लोबिन लागतं. आणि हे पॉर्फिरिन जे आहे ते क्लोरोफिल म्हणतो आपण त्याला. म्हणजे व्हेन द मॅग्नेशियम रिएक्टेड विथ द पॉर्फिरिन देन देयर इज द फॉर्मेशन ऑफ द मॅग्नेशियम पॉर्फिरिन किंवा त्याला आपण मेटल पॉर्फिरिन म्हणू. त्याचं काम काय की कन्व्हर्जन ऑफ द सोलर एनर्जी, कन्व्हर्जन ऑफ द सोलर एनर्जी टू द केमिकल एनर्जी थ्रू द प्रोसेस विच इज नोन ॲज अ फोटोसिंथेसिस. ही गोष्ट आपल्याला कळाली की फोटोसिंथेसिस कडे आपण आलो बघा. इथं मॅग्नेशियम पॉर्फिरिन मध्ये ज्यावेळेस प्रेझेंट असते त्यावेळेस त्याचा क्लोरोफिल तयार होतो आणि त्या क्लोरोफिलचा रोल काय हो, इन द एनर्जी प्रोडक्शन. म्हणजेच काय की क्लोरोफिल कन्वर्ट्स सोलर एनर्जी इनटू द केमिकल एनर्जी. त्याचं काय करते, केमिकल एनर्जी मध्ये कन्व्हर्जन करतं. कुठल्या प्रोसेस मधून, थ्रू दी प्रोसेस ऑफ द. येस, एम आय ऑडिबल? कोणाला डाऊट आहे का काय? येस सर. काय आवाज येतोय ना, डाऊट नाही ना कोणाला काय? नाही सर, येतोय आवाज. you can just add the मेसेज टाकू शकता किंवा हँड रेज करा किंवा डायरेक्ट तुम्ही अनम्यूट करून विचार तरी चालू शकते. ठीक आहे. तर फोटोसिंथेसिस प्रोसेस मधला महत्वाचा घटक क्लोरोफिल आहे आणि तो क्लोरोफिल काय करतो की सोलर एनर्जी कन्व्हर्जन केमिकल एनर्जी मध्ये करतो. तर सोलर एनर्जी कन्व्हर्जन केमिकल एनर्जी मध्ये करतो म्हणजे ग्लुकोज म्हणजे जे काही प्लांटला लागणारं फूड आहे तर ते कन्वर्ट करतो. म्हणजेच काय की क्लोरोफिल इट इज रिस्पॉन्सिबल फॉर द ॲटोट्रॉपिक नेचर ऑफ द प्लांट्स अँड सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स. ॲटोट्रॉपिक म्हणजे काय, व्हॉट इज ॲटोट्रॉपिक? ॲटोट्रॉपिक म्हणजे काय, आर वी ॲटोट्रॉपिक्स? आपण सगळे ॲटोट्रॉपिक आहात का, आहोत का? हे जाणू कोण आहे का इथं, म्हणजे स्क्रीन समोर बसलोय आणि तो म्हणतो की मी ॲटोट्रॉपिक आहे. व्हॉट इज ॲटोट्रॉपिक? हो सर. आहे कोण आहे ॲटोट्रॉपिक आहे का आपण? येस नो, येस नो? अरे बाळा मी काय विचारतोय, आम्ही काय झालं? अरे आपल्या घरातला आवाज माझ्याकडे येऊ देऊ नका. कृपया स्वतःला अनम्यूट करा, सॉरी म्यूट करा. ठीक आहे. ॲटोट्रॉपिक याचा का अर्थ काय हो मराठीमध्ये? स्वतःच अन्न स्वतः तयार करणारे प्राणी, त्याला आपण ॲटोट्रॉपिक प्राणी किंवा वनस्पती काही म्हणे. 10 मिनिट राहिलं आपल्याकडे, एक 5 मिनिट घेऊन बंद करूया, अपग्रेड करायची गरज. तर ॲटोट्रॉपिक म्हणजे काय की द प्लांट्स, इट इज वन ऑफ द नेचर ऑफ द प्लांट और सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स. हे एक नेचर आहे काही प्लांट्स आणि काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स. तर ते काय नेचर आहे, तर ते स्वतःचं जे अन्न आहे, स्वतःला लागणारी जी एनर्जी आहे ना, दे आर जस्ट प्रोड्युसिंग देमसेल्व्स. ते स्वतःच काय करतात की स्वतःला लागणारी जी एनर्जी आहे ना ते प्रोड्यूस करतात आणि त्यामुळे त्याला ॲटोट्रॉपिक असं म्हणतात. आपल्याला माहिती की प्लांटला लागणारं जे फूड आहे किंवा प्लांटला लागणारी एनर्जी आहे, प्लांट जगण्यासाठी प्लांटला लागणारी एनर्जी जी आहे ना ते प्लांट कुठून बनवून घेतं, तर दे आर जस्ट टेकिंग फ्रॉम दी सोलर. तर सोलर एनर्जीचं कन्व्हर्जन ते केमिकल एनर्जी मध्ये ऍक्च्युअली करतात. ठीक आहे. तर त्यामुळे त्याला ॲटोट्रॉपिक असं म्हणतात. तर एक गोष्ट कळाली की क्लोरोफिल इट इज वन टाइप ऑफ द पिगमेंट विच इज फाउंड इन द प्लांट अँड द मायक्रो ऑर्गॅनिझम्स. क्लोरोफिल परत पुढे जाऊन काय सांगितलं, क्लोरोफिल इज अ पॉर्फिरिन which contains central metal atom is a magnesium and which is very important or which plays very important role in the conversion of the solar energy to the chemical energy and through which process, through the photosynthesis process. आणखीन एक गोष्ट पुढे आपण काय सांगितली, तर क्लोरोफिल इज रिस्पॉन्सिबल फॉर द ॲटोट्रॉपिक नेचर ऑफ द प्लांट अँड सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स. सायनोबॅक्टेरिया असे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम आहेत किंवा काही सगळे जे मॅक्सिमम जे सगळे प्लांट्स आहेत तर ते सगळं ॲटोट्रॉपिक आहे. हे कोणामुळे हो, इट इज ओनली ड्यू टू द क्लोरोफिल. ठीक आहे. सो लेट अस गो टू द नेक्स्ट पॉइंट. 5 मिनिट घेऊया आपण.
अजून इथे थोडस मी क्लोरोफिल विषयी माहिती देतोय बघा. तर इथं आपण बघूया ऍक्च्युली क्लोरोफिल कसा दिसतो. तो जसा हिमोग्लोबिन दिसतो ना तसाच दिसतो, काय फार वेगळा फरक नाही. ठीक आहे. सी दिस इज द मॉलिक्यूल ऑफ द क्लोरोफिल. कसा छान दिसतो का नाही. हा क्लोरोफिलचा मॉलिक्यूल आहे. पॉर्फिरिन लाईक रिंग स्ट्रक्चर. तर एवढं जर स्ट्रक्चर आपण बघितलं, एवढं म्हणजे पूर्ण स्ट्रक्चर बघा. हे सगळं काय आहे, इट इज जस्ट लाईक हिमोग्लोबिन और मायोग्लोबिन. हिमोग्लोबिन मायोग्लोबिन सारखंच आहे, फक्त याच्यातला मधला जो मेटल आहे हा मॅग्नेशियम, हा काय केलं यानं आयर्नला रिप्लेस केलं इथं. आणि मुद्दाम इथं ग्रीन कलर दाखवला, कारण याच्यामुळे काय होतं की ग्रीन कलर येतो. ठीक आहे. तर हा प्रकार आहे. त्याचं थोडक्यात जर स्ट्रक्चर सांगितलं तर क्लोरोफिल बेसिकली काय की लाईट एनर्जी ट्रॅप करतं, आणि लाईट एनर्जी ट्रॅप करून त्याचं काय करतं, केमिकल एनर्जी मध्ये कन्व्हर्जन करतं. आणि क्लोरोफिलला दोन पार्ट आहेत, एक हेड आणि टेल. त्याचं हेड म्हणजे काय हो, ज्या बाजूला डोकं आहे डोक्यासारखं. मोबाईल म्हणजे ऍक्च्युली मोबाईलवरती इंटरनेट जोडले मी, फोन आला का ते डिस्कनेक्ट होते. ठीक आहे, काय पर्याय नाही त्याला, कारण जर त्याला दुसऱ्या मोडवरती पण ठेवता येत नाही. कोणाकडे काय ऑप्शन आहे काय? एम आय ऑडिबल? माझा आवाज येतो सगळ्यांना? येस सर. ठीक आहे. हो सर. आपण स्क्रीन मी परत एकदा शेअर करतो. स्क्रीन दिसत हो नाही. सर. ठीक आहे. तर आपण क्लोरोफिल बघत होतो बरोबर. तर बेसिकली क्लोरोफिल इट इज जस्ट लाईक हिमोग्लोबिन. क्लोरोफिल मॉलिक्यूल इट इज जस्ट लाईक अ हिमोग्लोबिन मॉलिक्यूल. हिमोग्लोबिनचा जो मॉलिक्यूल आहे तसाच आहे क्लोरोफिल. हे बघा, हा मॉलिक्यूल आहे क्लोरोफिलचा. याला दोन पार्ट आहेत, एक क्लोरोफिल हेड आहे आणि दुसरं टेल आहे. हेड म्हणजे त्याचा डोक्यासारखा जो भाग आहे, म्हणजे काय की जिकडे ज्या बाजूला त्याची पॉर्फिरिन रिंग आहे त्याला आपण हेड असं म्हणतो. ठीक आहे. आणि ही त्याची टेल आहे. क्लोरोफिल हायड्रोकार्बन चेन आहे, त्याला आपण टेल असं म्हणतो. ठीक आहे. तर बेसिकली हेड जे आहे ते पोलर असतं. पोलर म्हणजे काय की जनरली ज्या बाजूला रिंग आहे त्या क्लोरोफिल म्हणजे पॉर्फिरिन रिंग आहे, तर ती त्याची बाजू जी आहे ती हेडची बाजू आहे. आणि त्या रिंगच्या आतमध्ये काय आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो की इन द हार्ट ऑफ द रिंग, हार्ट म्हणजे सेंटर ऑफ द रिंग देर इज अ मॅग्नेशियम. मॅग्नेशियम आयन आहे. आणि जनरली काय की त्याची हा जो हेड आहे हा पोलर आहे, पोलर इन नेचर आहे. पोलर नेचर म्हणजे कसलं हो, म्हणजे विच विल बी सोल्युबल इन द वॉटर. वॉटर पोलर आहे ना. ठीक आहे. काहीतरी डायपोल मुवमेंट दाखवलं त्यामुळे त्याला पोलर म्हटलेलं आहे. आणि ह्याची जी टेल आहे ती हायड्रोकार्बनची चेन आहे, आणि त्यामुळे हे काय की नॉन पोलर आहे. म्हणजे त्याला नॉन पोलर टेल आहे आणि पोलर काय की हेड आहे या क्लोरोफिलला. ठीक आहे. हे नॉन पोलर टेल आहे. ओके. आणि जनरली मग काय की ही जी नॉन पोलर टेल जे आहे इट इज एम्बेडेड इटसेल्फ इन द मेम्ब्रेन इन द क्लोरोप्लास्ट. म्हणजे ही जी बाजू आहे टेलची, हे काय झाले की क्लोरोप्लास्ट मध्ये म्हणजे जे द्रव आहे क्लोरोफिल त्याच्यामध्ये इमर्ज झालेले. ठीक आहे. तर बेसिकली असं जे एक जनरल नेचर आहे क्लोरोफिलचं. थोडस आपण पुढे जाऊया. इथं परत मी प्रोसेस दाखवली बघा, जनरल कशी प्रोसेस होते फोटोसिंथेसिसची. त्याच्याही पेक्षा मी पुढे जाऊन अॅनिमेशन दाखवलं. म्हणजे हे प्लांटचं लिव्ह दाखवलेलं, लिव्ह दाखवलेलं आहे बघा. एक लीफ आहे. ठीक आहे. एक लीफ आहे. तर याच्यामध्ये काय केले आपण, हा क्लोरोफिलचा मॉलिक्यूल आहे. त्या लीफमध्ये काय की हा क्लोरोफिलचा मॉलिक्यूल आहे, हा क्लोरोफिल मॉलिक्यूल आहे. आणि मग तो काय करतो, सनलाईटचं कन्व्हर्जन काय करतो की फूड मध्ये किंवा एनर्जी मध्ये करतो, असं एक जनरल दाखवलेलं आहे. इथंही जर आपण बघितलं इकडच्या भागामध्ये तर इथंही त्याची प्रोसेस दिली. इथं एक लीफ दाखवलेलं आहे. आणि काय होते की सनलाईट इथं येते बरोबर. त्याचबरोबर हवेतून कार्बन डायऑक्साईड घेतं हे लिव्स. त्याचबरोबर त्या लिव्स मध्ये वॉटर असतं बरोबर इन द लिफ व्हेन्स. त्या लिफ व्हेन पानाच्या ज्या नसा आहेत, व्हेन्स आहेत, त्याच्यामध्ये मॉइश्चर असतं. आणि मॉइश्चर म्हणजे H2O प्लस CO2 प्लस सनलाईट. ठीक आहे. आणि मग काय होतं की इथून CO2 बाहेर, सॉरी ऑक्सिजन बाहेर पडतो, म्हणून झाडं लावा असं म्हणतो ना आपण. दिवसा काय करतो, ऑक्सिजन झाडं काय करतात, CO2 घेतात आणि O2 बाहेर टाकतात, म्हणून आपण त्याला काय म्हणतो झाडं लावा. तर त्याच्यानंतर मग काय की बेसिकली काय की O2 इथं तुमचा बाहेर पडणार आहे बरोबर. आणि मग काय होईल की झाडांना लागणार जे कार्बोहायड्रेट फूड आहे हे दाखवले बघा इथं कार्बोहायड्रेट. तर हे कार्बोहायड्रेटचं जे फूड आहे ते फूड जनरली काय होणार आहे, तयार होणार आहे.
तर असं एक बेसिकली हे जे फूड आहे बघा, हे फूड जे आहे ना कार्बोहायड्रेट, त्याला आपण फूड होतो, तर ते फूड तयार होतं आणि इथून O2 जो आहे तर तो O2 बेसिकली काय होतो, बाहेर पडतो. म्हणजे जनरली ही जी त्याची रेस्पिरेशनची प्रोसेस आहे बेसिकली. ठीक आहे. आता आणखीन एक याचे असेच सेम इमेज आहे, अॅनिमेशन आहे, ते अॅनिमेशन मी दाखवतो आणि आपण इथं थांबूया. थोडंसं फर्दर डिटेल आहे ते नंतर आपण डिस्कस करता येईल. तेच दाखवले बघा, हे लाईट आहे, लाईट रेडिएशन्स पडलेले आहेत. हा CO2 आहे. एक मिनिट, हे कार्बन डायऑक्साईड घेतलेलं आहे, प्लस वॉटर आहे प्लांटच्या लिपमध्ये, आणि इकडून सनलाईट रेडिएशन्स बाहेर पडत आहेत आणि इकडे कार्बोहायड्रेट तयार होते, ते ऍक्च्युअली प्लांटच वापरते आणि ऑक्सिजन पण तिथून बाहेर पडतो. ही फोटोसिंथेसिसची जनरल प्रोसेस आहे. आता हे एकदम काय झालं म्हणजे काय ओव्हरलुक केलं फक्त, पण ऍक्च्युअल जर आपण केमिस्ट्रीच्या वेने जर बघायला गेलो फोटोसिंथेसिस किंवा बायोकेमिस्ट्रीच्या वेने जर फोटोसिंथेसिस बघायला गेलो तर इट इज अगेन व्हेरी वाईड वन. खूप वाईड गोष्ट आहे, बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर ते थोडं थोडं आपण डिस्कस करूया, की फार डिस्कस करायचं पण जरा जरा तुमच्या लेवलला तुम्हाला जेवढं पद रुचल, समजेल किंवा उमजेल तर तेवढं आपण काय करूया की डिस्कस करूया. ठीक आहे. लास्ट तर क्लोरोफिलचे बरेच प्रकार आहेत, म्हणजे त्याचे जे हायड्रोकार्बन चेन आहे किंवा त्याला काही सबस्टिट्यूशन जर चेंज झालं तर क्लोरोफिलचा जो टाईप आहे तर तो क्लोरोफिलचा टाईप बेसिकली बदलतो. तर ते थोडं आपण डिस्कस करूया. क्लोरोफिल ए, क्लोरोफिल बी, त्यानंतर क्लोरोफिल C1, क्लोरोफिल C2, क्लोरोफिल डी, क्लोरोफिल एफ. अशा ऍक्च्युअली काय आहे की क्लोरोफिलचे टाईप आहेत, एक 6 टाईप आहेत आणि प्रत्येक क्लोरोफिल वेगवेगळ्या पद्धतीने थोडंसं काम करतं. पण मेन क्लोरोफिलची जी चेन आहे ती सेमच आहे. त्याच्यामध्ये जे सबस्टिट्यूशन्स बदलतात, म्हणजे आपण बघितलं मायोग्लोबिन आणि हिमोग्लोबिन दोघांमधलं सबस्टिट्यूशन वेगवेगळं आहे. म्हणजे हिमोग्लोबिन मध्ये 4 हिम ग्रुप आहेत, त्याला 4 प्रोटीन चेन आहेत. तसं मायोग्लोबिन मध्ये एकच हिम ग्रुप आहे, एकच प्रोटीन चेन आहे. ठीक आहे. तर तसेच काय की whenever the substitutions of the porphyrin ring get changed, then the chlorophyll molecular type of the chlorophyll also get changed. Chlorophyll A, B, C1, C2, D आणि F असे त्याचे काय की जनरली 4 टाईप आहेत. ठीक आहे. सो इन द नेक्स्ट लेक्चर विल डिस्कस अबाउट द कॅल्विन सायकल. तर कॅल्विन सायकल आपल्याला बघायची. तर कॅल्विन सायकल बेसिकली काय आहे की इट इज अ सेट ऑफ द लाईट इंडिपेंडेंट रेडॉक्स रिएक्शन्स दॅट ऑकर ड्युरिंग द फोटोसिंथेसिस. मी आता सांगितलं की फोटोसिंथेसिस मध्ये 2 प्रकार होतात. एक म्हणजे काय की लाईट डिपेंडंट रिएक्शन्स होतात आणि दुसरं काय की लाईट इंडिपेंडंट रिएक्शन होतात. आणि या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजेच काय